मी तुम्हाला नारळाच्या रसातल्या आज खापरं दाखवणार आहे। त्यासाठी आज खापरासाठी जे पीठ तयार करावं लागतं त्याचं साहित्य आधी मी दाखवते तुम्हाला। त्यासाठी मी आज 5 वाट्या तांदूळ घेतलेले आहेत, पण तांदूळ कुठलेही असले तरी चालतील। ते 5 वाट्या तांदूळ घेतले, 2 वाट्या उडदाची डाळ घेतलेली आहे, 1 वाटी चणा डाळ घेतलेली आहे आणि 1 चमचा मेथी घेतलेली आहे। ह्या आता सर्व डाळी आणि तांदूळ स्वच्छ पहिल्या धुवून घ्यायच्या। धुवून झाल्यानंतर मग त्या 4 ते 5 तास कमीत कमी भिजत ठेवायच्या आणि भिजून झाल्या मग मिक्सरमधनं बारीक करायचे। अशा प्रकारे मी खापराचं पीठ मिक्सरमधनं ग्राइंड करून घेतलेलं आहे। आता ते त्यामध्ये थोडं चवीनुसार मीठ घालायचं आहे आपल्याला, थोडीशी हळद, मिक्स करून घेऊया आणि रात्रभर आपण हे पीठ आंबवण्यासाठी ठेवतोय। उद्या सकाळी मग ते पीठ आल्यावर आपण त्याचे खापराळ्या करूया। तर आता आपण खापरासाठी पीठ आलं काय ते बघूया। छान पीठ आलेलं आहे, असं पीठ यायला पाहिजे। हे बघा छान पीठ आलेलं आहे फुलून। त्यामुळे पीठ जर आलं तरच खापरं एकदम छान मऊस अशा होतात। तर आता आपण खापरळ्या करायला सुरुवात करूया। त्यासाठी मी भिडं आता गरम करत ठेवलेलं, त्याच्या भिड्याला तेल लावून घेऊया। जर तुमच्याकडे भिडं नसेल तर तुम्ही फ्राय पॅन घेतला तरी चालेल। मी हे घालून त्याला खापरळी काढ। छान जाळी पडलेली आहे खापरळ्या, त्यात आपण एका बाजूने छान असं झालेलं कलर आलेला आहे। पीठ जेवढं पीठ तुमचं चांगलं येईल तेवढं खापरळ्या तुमच्या मऊ अशा छान अशा होतील। ही आता आपली खापरळी झालेली आहे, हे बघा छानपैकी अशी। आता आपण या बाकीच्या खापरळ्या आहेत त्या करून मी घेते सगळ्या। हे बघा माझ्या सगळ्या खापरळ्या करून झालेल्या आहेत, किती छान अशा मऊसूत असे झालेले आहेत पीठ आल्यामुळे। जाळी पण छान पडलेली आहेत। त्यासाठी आता आपण रस करणार आहोत नारळाचा। त्यासाठी मी 1 नारळ किसून घेतलेला आहे, 1 वाटी गूळ घेतलेला आहे। तर नारळाचा रस काढण्यासाठी थोडीशी हळद घालूया त्यामध्ये, थोडं जिरं घालूया, थोडी वेलची पावडर घालूया। आता आपण नारळाचा रस काढून घेऊया। आपण सगळं मिक्सरमधनं बारीक ग्राइंड करून घेऊया। त्यासाठी नारळाचा रस काढताना थोडंसं कोमट पाणी घ्यायचं, मग नारळाचा रस छान येतो। त्यामुळे साधारण मी थोडंसं कोमट पाणी घालून हा नारळाचा रस काढते। अशा प्रकारे मी मिक्सरमधनं ते खोबरं वगैरे बारीक करून घेतले, ते आता मी त्याचा रस काढते। काढून घ्यायचा आहे पूर्ण हा रस चाळणीमध्ये। हा पूर्ण रस आपण असा काढून घेऊया आणि पुन्हा एकदा हा चोथा जो येईल तो काढून पुन्हा एकदा पाणी घालून आपण मिक्सरमधनं पुन्हा एकदा काढूया। आता मी हे नारळाचा रस काढून घेतलेला आहे। तसं आता गूळ वितळून घेतलेला आहे, त्यात आपण गूळ नारळाच्या रसामध्ये घालून मिक्स करूया। आपल्याला जेवढं गोडीनुसार पाहिजे तेवढं गूळ घालायचं आहे। तुम्हाला जेवढं गोड पाहिजे असेल तेवढं घालून रस बनवूया। किंचित चवीला जर असं मीठ घालते, जास्त घालायचं आहे, किंचित घालायचं। आता आपला रस
तयार झालेला आहे. आता आपण खाण्यासाठी एका डिशमध्ये मी सगळं सर्व करते. या खापरोळ्या आणि रस आपला तयार झालेला आहे. आता आपण एका डिशमध्ये खाण्यासाठी सर्व करूया. आता आपल्या या गरम गरम खापरोळ्या पण तयार झालेल्या आहे, रस पण तयार झालेला आहे. तर आपण खाण्यासाठी या गरम गरम खापरोळ्या वर असा रस टाकायचा पूर्ण. आणि अशा खापरोळ्या पूर्ण रसामध्ये पूर्ण भिजून घ्यायच्या आणि ह्या खायच्या. आणि या तुम्ही घरी करून बघा आणि मला कमेंटमध्ये कळवा कशा झाल्यात खापरोळ्या ते. धन्यवाद.